सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. देवगड तालुक्यातील पोयरे मसवीवाडी येथील पेंडसे कुटुंबियांनी कातकरी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पुढाकार घेतलाय. रानावनात भटकंती करून उदरनिर्वाह करणाऱ्या कातकरी कुटुंबांना आपल्या शेतीवर रोजगार उपलब्ध करून देत त्यांना स्थैर्य मिळवून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासोबतच त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शाळेत प्रवेश, आधार कार्ड तसेच इतर आवश्यक कागदपत्र तयार करून देण्यासाठी पेंडसे कुटुंबीय सातत्यानं प्रयत्नशील आहे. या सामाजिक उपक्रमामुळे कातकरी समाजाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याची आशा व्यक्त केली जाते. आता जर हे जुने म्हातारे वगैरे कातकरी समाजातली लोक बघितली तर त्यांना शक्यतो काम नसतं. दारू पिऊन भांडणं करा, इकडे कुठेतरी पडून राहा किंवा कोणाकडनं मार खावा, असं त्यांचं एक दैनंदिन त्यांचं चालू असतं, दिनचक्र चालू असतं. तर आमच्या असं डोक्यात आलं की बाबा ते जर आहेत तर आपल्याकडचं कामही होईल, त्यांनाही 4 पैसे मिळतील. आणि त्या अनुषंगाने त्यांना मग आम्ही कामाला विचारलं तर तेही हे होते. प्लस त्यांना सांगितलं की ही जी 1, 2, 3 हे 3 मुलं आहेत तर त्यांनाही आम्ही शाळेला वगैरे हे करतो. त्यांचा जो काही खर्च असेल कपड्यांचा, शाळेचा, वह्या पुस्तकांचा तो आम्ही उचलतो. फक्त तुम्ही जे म्हणजे मागासलेले आहात, बाजूला पडलेले आहात तर ते तुम्ही आमच्याबरोबर राहा, आमच्याकडे या, तुम्हाला जे 4 गोष्टी सांगू त्या करा, जेणेकरून ह्या 3घांची पुढे आयुष्य नीट होतील. त्यांचं आता झालं आहे पण ह्या 3घांचे आयुष्य जरा हे होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. तर त्यासाठी ह्या 3घांना आम्ही शाळेत घातलेलं आहेच, पण थोडं टेक्निकल इश्यूजमुळे त्यांचं आत्ता होत नाही आहे. पण त्याचंही आम्ही शाळेत जात आहेत ते शाळेत जात आहेत पण दाखल्यांचा वगैरे थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे लोकेसाहेब, अमोल लोकेसाहेब उपसभापती, तर त्यांच्याबरोबर आम्ही यांचे आता त्याचाही प्रयत्न करतो आहे जेणेकरून ह्यांना पुढे काही प्रॉब्लेम येत नाही आणि यांचंही आयुष्य सुखकर व्हावं. नाही, ते तर आपलं कर्तव्यच आहे. आपल्याकडे काही असेल, कोण मागे पडलं असेल तर त्याला आपल्याबरोबर घेणं आपलं कर्तव्य आहे. आईने वगैरे आमच्या घरातही तेच शिकवलं जातं की बाबा कोणाकडे नसेल, कमी असेल तर आपण त्याच्यात भर घालून त्याचं एक इक्वल केलं पाहिजे त्यांना. आणि तर त्याप्रमाणे आमचा छोटासा एक कारुताईचा प्रयत्न चालू आहे. काय सांगा? शासन त्यांच्यासाठी भरपूर करत आहे पण त्यांचं समुपदेशन होणं गरजेचं आहे. आता बघा, त्या कोणाचं रेशन कार्ड नाही, कोणाचं आधार कार्ड नाही, आता या मुलांचे दाखले नाही आहेत, तर त्याच्यासाठी काहीतरी एक सोय उपलब्ध व्हायला पाहिजे असं वाटतं आहे. करतो आहे त्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. पण ह्यांना ते सरकार ह्यांच्यापर्यंत ह्यांना त्याचा फायदा कसा घ्यायचा ते त्यांना अजून कळलेलं नाही आहे, जेणेकरून त्यांना पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येणार नाही.